1000 दिवपाक जावं आणि आता तुगे 1000 घे नाव तू हॉलका मार वयता ना तुगे 1000 घेन हॉलको मार वयता फकत गॅमलिंग खेळ वयता हॉलको मार वयता 1000 कोण तू 5000 आणि तुझ तोडाचे मारा तुझ नाव काढ वयता हा गॅमलिंगा गेले लॉस कसिनो गेले लॉस स्वीटिंग गडगडे गेले लॉस सोले जाई लॉस 1 रुपये तरी हा नेल्यान आता 1000 मागची मुळे सुनियाबा शोभेता हे सगळे एकला को जाता एकला हो तर बरो आलो घ्या घराको जुडवा पेट आसपाचे हा आणि तू सांगता आज 1000 जेन गॅमलिंगा वयता आणि 1000 तो लॉस झालो 1 रुपये पासेर ना जाल्यार तू पिओ आणि कितने दाखवता पिओ आणि दाखवता आज 1000 लॉस झाला तो पाय रे मेलो रे अरे तू किती बाळ मत मुगे हाका तुझे साडवला मुगे गुडी होय रे तुगे गुडिये पडला पायन किती जाते नॉक तू गारा केसो अध्यापन जाण ओदर जातो नॉक तू सांगले रिचेडा 10 रुपये 20 रुपये दिन आकरे म्हणून तो 10 रुपये 20 रुपये तू दिन मरे तो काढार पहिले गोळको हेळवाला आणि लॉस जायत रावला आणि आता तो काढार हेळवाला आणि आता डेली लॉस जायता पाय तो डेली लॉस जायता काल कित केले जाण पाय तू खणे लॉस जाणी तो काढार हे काल ते लॉस चाल मूड आपले बायले ओदर 8 गण माल्या आपल्या बायले पण तेही ओगराव ना तेर माया करते कमाला या सगळे जाय पण तू मेलो आवाज पण सारखं बोलावं रे सांग मुगे गुडी होई हा अरे पाय घोडे मागी चित्रे घोडे हैना लाई मोन आपण घोडे मागी चित आज की जातो जाणतो आज त्याला आपण लॉस सात मूड देवा धमकी दिल त्याने देवा धमकी दिल्या देवा सांगितले त्याने आपण काढा हे लॉस चालू आई तू पिओ आणि कितके धाकत होई देवा सांगितले पण पाय रिचर्ड देवा तुली धमकी दिल्या लॉस चालले ते कितके धाकत म्हणा पण देवाने एक झाप काढा रे पाय ओ बाळा आबारतो एक पत्यापत जीवाकडे रिचेडा ओ गो रावतो पाय असको तुणी जाव रे पाय घ्या वाचून रिचेडा ओ पर खुश रे पाय फक्त तू मला ऐकून घ्या रे पाय साहेबा आवानी रिचेड ऑड पाचकी साहेबा ना म्हणे पाचकी आम्ही बघच रे साहेबा दोघांकी बघच रे साहेबा प्लीज साहेबा आम्ही नसेन माळता रे साहेबा प्लीज तुमचोर आमचं राग येला नु आमगे पातका बघोस आणि आमगे संसारात दर अजून तू राग आदर आमची कादर आणि आमगे पाय कर साहेब तुझ्या सारखं जीव आहे त्याला पाय तिंगे सांग ना जिंग सांग किती सांग पाय सांग मुगे गुडी होई हा अरे गुडी मागे चित्रे पाय आता आम्ही जेरुजालेम आडोसो इमाज पायती ते राग सची किती केलं आम देव ना जातलो सगळे लोकांगे देव असतो आमगेरी देव असतो ना सारखे पाय देव मरे आवाज दितो लिपोयता आणि मुगे हुशागो डाकतो देव आणू तो आणतो तुम्हाशी किती पिओ आणि त्या दिसते पडपाना होई देव मासे किती तरी कोण पाय आव कोई मुनी देवा सेफ कर ओय रे रायना मुला मासे किती कोणते बाय सारखं बर मनीस दिसना तो जाय तू करो फोन ओळच्या बित्त्या का हटल्या मारी तू हम बघो साहेब आप तुझ फकाळ केलं ना हेपडा केलं नाही तू तू सांग तर सांग का व्हाय सगळे गुडी होई चालो कुमारी हवे म्हणून सांग पाहिजे का तर कोण बाकी दे कोण बाकी दादा बायला ते पर पुत्र मातो माका इतका बाय हे सगळे आओ बरो हुशार मरे तुझे बाई आ मारी पण आपण भितरी कोला चेड्या झाला चेड्या झाला पाय तेच को तर कार्याला लाभ दाटा आपण भितरी कोला पाय उया रिजेक्ट तोंडात मग किती उलय ना देवा रेस्पेक्टी बापल शिक देवा मागे पण जाण दे तू देवाचे कृष्णा दिस रेस्पेक्टी बापल शिक तू तू राग गेला ना देवाचे राग काढा का तू तुझे हात हसताय जर पाहिला दोन नापटा मारतो म्हणजे मग तुम कसं आहेस कोता दोला एवढा बोलते हा होतं तो त्याचा देवाचे राग काढा त्याचा देवाचे राग काढा काय किती सांगता पाहिजे ओय आलो सांगवत हा तुका तुझे गुडी होई अरे मी हातायचं चाललो हायली तुझे हे तुम्ही काय होत रे होय बॅग केलं होत रे लास्ट सायकल तुम्हाला घास जायचंय कसं ठेसाय मोबाईल कोण आमरे तू मोकोना तो यांचे साधा मोकोना म्हणून पण तू रिक्षा
आयनॉक्स पिक्चर होईल ना गो पिक्चर होईल ना पिक्चर रिक्षा बस जाण ना येतो पॉपकॉर्न कोंबो आहे काबर केला हा एन्जॉय फुल पॉपकॉर्न जाय ना उगला पैशाचं ए नोबेल का नाम अरे ओ मग रिक्षा पिक्चर पुन्हा बाहेर राहणार हो पुन्हा राहणार बोकरा ओके तो गेला बाहेर आणि रिक्षा पिक्चर असपात हे फुल अरे आज ती मु गेले रिक्षा होईता रिक्षा मार्केट कावल्यारी आरस गुणायला आणि आशातल्या हाटल्या मागचो येता कसं का बसत रे ना रिक्षा ड्रायव्हर कसं का बसता तू रिक्षा झाल्या रिक्षा चोल्या बरे पतपत्र आरसून टन होता मुगे बाहेर येता पतपत्र आरसून टन होता मुगे बाहेर येता कसं का बसता तू सारे कसं का बसता तू त्या रिक्षाला कसं का बसता रे हा रिक्षा चोल्या बरे तू सामाना कसं का बसता तू कोणत्या बाकी रिक्षा ड्रायव्हर आहोत दिसत ना मोको किती जवळ तुझे भाई नाही तो लाला तुझे भाई नाही तो रिक्षा चोल्या नो आरसून टन होता बाहेर येता आरसून टन होता बाहेर येता कसं का बसता तू मैं तो होगी राव ना आवाज राहता तू जाणा की तू हुशार तर हट्टापाट हट्टा केनो हट्टापाट जाणा आय माय कितक्या गाडी गेले पोत आरसून टन होता बाहेर येता आरसून टन होता बाहेर येता आय कितक्या जाणा रिक्षा ड्रायव्हर असेल रिक्षा तिला थांबवय म्हणून रिक्षा ड्रायव्हर रिक्षा थांबवले आय कितक्या जाणू रिक्षा ड्रायव्हर मुझे बाहेर बगले बसलेला ना चलो न्यूज चैनारे आमच्या कितू जवान पाकिस्तान पण मेलायचे एकलू तरी त्यांच्यापासून बाहेर सोडला रे ना एकलू तरी त्यांच्यापासून बाहेर सोडला नाही रे कितू जा जवान आमच्या हॉट्याचे गुळी केल मेलाई ना हॉट्याचे गुळी केल मेलाई रोडोसा तो हाटा गुळ सोडिता जवान जपयता ऐसा कैसा जवान है जवान का आमच्या हॉट्याचे गुळी घेऊ पावता जवान जपा गेलो आणि तू पाकिस्तानात पावल म्हणतो तू जोईल्या तो एक हेलिकॉप्टर घ्याल जाय पाला लेन कोडमर आदोयता मुगे रोगत हांव देसा भेटो पळयता मुगे रोगत हांव देसा भेटो पावयता रोगत देसा भेटो पावयता तुका रगत आहा वयता हे वयता असताना सोडा बिळले मरे बाकी माय काय मेळा वयता बस, देसा भेटो बस, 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 बस. मुगे पाय भावा बायले सो बस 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 पाकिस्तान तू हाताणार मैं पाकिस्तानाची पडा ना पाकिस्ताना जवान जावपा असो कोता आणि बारीक चितल्या वस ना जावपा वस ना आय मरे जायत हिंदी पिक्चर चयल्या बॉर्डर बीन मुटायती ते पिक्चर आमरे एकलो जवान जावपा होयता एकलो घेरा होयता नु तेतो तेगे माय पाय बायल बाव गोयण दुक्काम रोटाय वस ना हिंगात बारीक नोट केले ते भाषे मरे आता जवान घेरा होयता म्हणून सांगलो तुमका तुम दोगायन हॉर्स असता लोकन देराको दाटे हॉर्स असता लोकन देराको दाटाय याचे बाग कटा तुमचे दोगांची मोदलो एकलो तरी मुगे बायले को फ्रेंड किती उन्हा नका कोण आहे तू मागदू पावता अरे हांव तुगे कोण रे हांव तुगे भाव मरे सातवा साखरामेंट जोडो तुगे भाव मरे हांव सातवा साखरामेंट कोण कुमारीन जोड दियो का ना तू मागदू पावता अरे कोण तेज मुगे रे ते मुगे कोण रे ते मुगे मुगे मागदू पावता ते मुगे कोण रे ते मुगे माहित वाते तू मागदू पावता ते मुगे कोण रे आमका डोळे काटा दिसतीस नाही रे आम जाणा तुका सिम्पल चालू बोल तू तुगे फिलिंग होत उतराचे दाखोय ऍक्टिंग अन दाखोय नका जैन मातीचे तुगे आणि स्थिती दा दुसरो अरे तू तो एक म्हणते काय ना माग मुळे पाय पाय तो किती जात रे पाय तो किती जात पाय कुठे पाय नरका सोरेल मध्ये पाय चौका पडे मला डिलिव्हरी स्टार्ट झाला नो मेरे लायला मुळे मागा जेव्हा हॉस्पिटलला गतो नाका खास ना काटलो त्या चाळ्या वर्षांनी बचे घालून गेला हाल मेळ स्वतःच्या लुगराची मेळ सदा जेल मारली पाय
बरोबर रे तू काही जाईना म्हणून डोंगरावर झाड शिपवून खाल्लं त्या मोदी लोक